मंगलम। मंगलम भगवान विष्णु, मंगलम मधुसूदनः, मंगलम देवकी पुत्रः, मंगलम गरुडध्वजः, श्रीरामं हनुमत सेव्यं, श्रीकृष्णं भीम सेवितं, श्रीव्यासं श्रीमदानंद तीर्थ संसेवितं भजे। ब्रह्मान्ताः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रेयःपतिः, आचार्याः श्रीमदाचार्याः संतु मे जन्मजन्म। श्री गुरुभ्यो नमः। हरिः ओम। गोंगुळ्ळीचे 7 दिवसाचे मोक्कामांतू आम्ही गुरुवार दिवसू आगमन जाले आणि आजी गुरुवार दिवसच आम्ही हांगतुल्यान निर्गमन करत आसाची। ह्याही एक 7 दिवसांतू हांगा रामदेव वीर विठ्ठलाले अनेक लोकांनी सेव केल्लो आसा। तेनेशीची स्वामील उपस्थितींतूची हांगा गंगा राम जप केंद्रांतू बहुसंख्येन जन येऊन गेलो राम नाम जपांतू सहभागी जाल्लो आसाची। आणि आतापर्यंत लागी 5 कोटी पर्यंत येऊन पावले। हांगाचे म्हळ्यार एक कमिटी की ना एक जप केंद्राचे तांगेले एक विचारान एक 13 कोटी जप करका म्हणून संकल्प केले। ताका समजावून घेऊची आता 7 महिन्या भितरी 5 कोटी पर्यंत येऊन पावले मुक्कावीर आणि 11 महिना आसा। आणि त्या 11 महिन्यांतू 13 कोटी आमगेले दोन्ही स्वामेले गावांत जत्ता म्हळ्यार आमकां विश्वास आसा। आणि उटूची गोंगुळ्ळी गांवचे जे लोक हांगा आयिल्ले आसाची तेनेशीच कोणे आयिल्ले ना आजी खंयची निमित्तान जावो तांणी सर्व लोकांना सहकार करून आयचे आमगेले हे अभियानांतू आमगेले हे एक संकल्पांतू ना गांवचे एक संकल्पांतू तुम्ही सर्व लोक यशस्वी जाता म्हणल्यार विश्वास आसा। आतापर्यंत 5 जाले सो उरील त्यार पैक तुम्ही पावताले। तेनेशीची सर्व लोकांक आम्ही वैकेचे 2-3 विषय सांगका की आमकां केन्नाही एक देव होड आमकां वेंकटरमणूच होड गांवचो ग्रामदेव म्हणून घेवन मानताच। आणि मस्त लोक हांगा सेव चलयताची, मस्त लोक हांगा येवन घेवन तांगेले विषय देवाले की प्रार्थना दवरताची। सो आमकां उठू रक्षण करचेची देवान। सो देवाले नडेरी ना देवस्थानांतू आमगेले हे शाखा मठांतू जनान येवन घेवन हे जप अभियान सहभाग जाल्ले निमित्तान तुमगेले सर्व ही इष्टार्थ कसन आसा ते शीघ्राती शीघ्र एक केलो लोक आज जाताले, केलो लोकांक फाल्यां जाताले, केलो लोकांक अभियान जल नंतर जाताले। किंतु तुम्ही केलेले तसल हे जप निमित्तान तुमकांतू खंडितही यशस्वी नाय तुमगेले कसने इष्टार्थ आसा ते रामदेव तशीचे वेंकटरमण देव परिपूर्ण करून दिता म्हळ्यार एक विश्वास आसा आमकां। त्या नैशीची तुमकां एक आसा आमगेले लास्ट हाका आमगेले सप्ताहाका मस्तीतला हांगा हे जाले मस्तीतलो गोंधळ निर्माण जाले, मस्तीतले विषय आमगेले एक वेके पावले। ताजे बद्दल आमी एक कसन एक कमिटींतू आमी मस्तीतले विचार घेतिल्लो आसा। देवस्थान केन्नाही महत्वाच जाता, केन्नाही असले गोंधळ परतून निर्माण जायनाशी उरका। आमी आतां ओपन स्पीचार कितें सांगता आसा की म्हळ्यार जन जागृत जावका, कसने खरें कसने असत्य कशी चलका कसन आमी पालन करका, देवस्थानाचे गौरवाकी ना मठाचे गौरवाकी ना स्वामेल गौरवाक खंयचे रितीरी कमीपण यानाशी रक्षण करचे जबाबदारी तुम्ही सर्व लोकांले समाज बांधवाले उरता। सो 1 वर्ष जाल्ले जालते कसकी एक निमित्तान खंयचे कित्याक घडीक जावन गेले। किंतु मुखावेल वर्सांतू अशें जायनाशी उरका। आणि मुक्काबिले रथोत्सव आणि हे सप्ताह दोन्ही आमगेलेची देखरेखीन आमीची एक प्रतिज्ञा घेतले की मुक्काबिले हे दोन्ही कार्यक्रम आम्ही स्वतः हाजेरी लक्ष घालून घेऊन हे कार्यक्रम आम्ही चलूसून दिताची म्हळ्यार कमिटीक आमी हे केल्ले आसाची। किंतु तांकांही आमी एक सहकार दिवन गेलो आमगेले वैके थोडे लक्ष ताजेर दवरून गेलो केंद्रीकृत केले म्हळ्यार फाल्यां असल तरेचे हे नाना विधी नाका असल गोंधळ म्हळ्यार तुम्ही हांतू घालचे तांतू घालचे ते केले नंतर जनांक गोतना कसन खरें कसन असत्य कसन एक गोतना किंतु इनडायरेक्टली कसकी एक निर्माण जाता
कडे लास्ट स्वामीला एक विषय येता, स्वामी गोतस वे, स्वामी हे वे ते वे म्हण. सो त्या निमित्तानं जनानं जागृत जाऊ का, जनानं सहकार कर का, जनान वट्ट जाऊ का, आणि व्यंकटरमण देवाल वैभवाक ह्या तशी सर्व लोकांना सहकार कर का. असल्यानी जाय तुरल्यारी तक्का गावांच्या शोभा तुम्हीची कमी केल तशी जाता. तर सर्व जनानं हांतू विशेष जाऊन गेनो, काळजी घेऊन गेनो. व्यंकटरमण देवस्थानाचे नाजाल्यार आमगेल्या शाखा मठाचे वैभवाक सर्व लोकांना सहकार कर का म्हणून ह्या संदर्भात आम्ही सांगच्या इच्छा पावताची. कसं नाही आमगेल हांतू हे म्हणून नाही, बट कसं नाही आमगे मनांत तशिले आज सांगचे जाता, फाल्यां आमी वापस परत गाडी की ना आणि मुकाबील मुक्काम गेला आमकां अशी डायरेक्टली सांगचेक जायना. हे गांवच्या हाजी कितेर आमी बऱ्यापणा कितेर आमी हे विशय सांगचे. आणि मुकाबील दोन्ही कार्यक्रमाक आमी म्हळ्यार मुकाबील रथोत्सवाक आमकां खंडितही हांग येवचेक जायना, खंयची दुसरो कार्यक्रम आमगेले आशिल्ले निमित्तान हे पण कोडलं म्हण एक रथोत्सवाकय ना आम्ही गोंगोळी रथोत्सवाकय नाची. त्या निमित्तान आम्ही दोन्हीकडे मुक्काम दिल्लीला असाचे आम्ही कित्याक म्हळ्यार गोंगोळी रथोत्सवा म्हळ्यार आम्ही 7 दिवस राबतात. त्या निमित्तान त्या 7 दिवस हांग राबून घेवन राम नाम जप अभियानांत आम्ही सहभाग जाले. किंतु हे आम्ही चातुर्मास असताना हे एक विषय एक आमगेले गमन आशिल्ले जन जागृत जावका म्हळ्यार कितें आयच्या दिवसाक आम्ही हे विषय सांगिल्लो आसा. प्रत्येक समाज बांधव वट्ट जावन गेलो, आमगेले राम नाम जप हांतूची सक्रिय जावन गेलो. चौडुवां, महिला वर्ग, पुरुष वर्ग ना वयोवृद्ध कोणीय असल्यार वैकेची तुमगेल अनुकूलाक सम जावन घेन आशिल्ले तसल समयाक तुम्ही हांग येवन गेनो जप अभियान करून गेनो. तुम्ही 13 कोटी कसन एक संकल्प केल्लो आसा. 2 स्वामेल गांव आसा, दोन्ही स्वामेल गांवांतू आणि गंगोळींतूच अभियान विषय सांगिल्ले निमित्तान आम्ही एक 13 राम नाम जप सांगिल्ले. 13 सम जावन गेलो 13 कोटी जप करून घेवन दाखयल म्हणले गंगोळी तुम्ही सर्व लोकांक पात्र जावका. ताजेन आमकां मस्त संतोष आसा आणि सर्व लोकही करता म्हळ्यार आमकां विश्वास आसा. आणि तदनंतर सर्व जनांन वैकेची आमगेल्या परतगाळी मठांत कसन एक महोत्सव आसा, तंत तुम्ही सहभाग जावका. लागी आता 1 वर्ष मात्र उरले. 364 खरे सांगता म्हणजे 363 दिवस मात्र उरले. सो हे 363 दिवसांतू एक 30 दिवस काळ म्हळ्यार लागी 330 दिवस लागी जप करचे अवकाश मिळता. आणि हे संदर्भारी तुम्ही सर्व लोकांना जप करून चौडवांक थोड्याची अभ्यासाच्यानी उरता ना अन्य कसं तरी उरता. किंतु मुकाबील दिवसांतू आनीकची सक्रिय जावन गेनो जप अभियानांतू तुम्ही सहभाग जावन गेनो हे जप करतशी जावका. आणि मुकाबील नंतर तुम्ही सर्व लोकांक परतगाळी उत्सवाक वैकेची तुम्ही सहभाग जावका. वापस आमकां हांग येवची तसले एक संदर्भ म्हळ्यार परतगाळी म्हळ्यार वाराणसी आणि उठू आम्ही प्रयाण घेता आशिल्ले निमित्तान वापस हांगा मुक्कामाचे अवकाश कमी आसा. त्या निमित्तान आम्ही आताची आमंत्रण म्हणून घेवन लेक्चर हाडना आणि सर्व जनांना आमगेल्या परतगाळी महोत्सवान तुम्ही सहभाग जावका. कित्याक म्हळ्यार तुम्ही जप केल्लो आसाची, जप केल्यार मात्र जायना, हवनांत वैके तुम्ही सहभाग जावन ताचे संपूर्ण श्रेय फल तुमकां सर्व लोकांक पावका म्हळ्यार आमगेले अभिप्राय. त्या निमित्तान तंतु वैके तुम्ही सहभाग जावचे. तशीची मुकाबील दिवसांतू ना मुकाबील हांग रथोत्सव आसा तंतु वैके तुम्ही सहभाग जावका. कडे मुकाबील त्या सप्ताह आसा तंतु वैके तुम्ही सहभाग जावन गेनो. मुकाबील दिवसांतू आमगेले व्यंकटरमण देवस्थानाचे नाजाल्यार आमगेल्या शाखा मठाचे वैभव तुम्ही वापस वैभव आनीकची चढ जावं तशी तुम्ही सर्व लोकांना प्रयत्नशील जाता म्हळ्यार आमकां विश्वास आसा. तेन्नायशीच्या आयच्या दिवसाक आम्ही निर्गमन करता आशिल्ल्या संदर्भारी स्वाम्याक बीडकोडूके दिवका म्हणून गेलो अनेक जन हांगा आयिल्ले आसाची. त्या सर्वही जनांक आम्ही हृदयपूर्वक जावन ह्या संदर्भार संतोष व्यक्त करताची. तशीची सर्व लोकांले वैयक्तिक जीवनांतू तशी आमगेले हे शाखा मठांतू तशी हे देवस्थानाच्या प्राकारांतू नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदत उरका अशी देवचरणी गुरुचरणी प्रार्थना करीत आमगेला आशीर्वाद परभाषणाच्या मी मंगल कडेताची. श्री कृष्णार्पणमस्तु.